राज्य मार्ग परिवहन महामंडळानं विकसित केलेल्या ॲपवर प्रवाशांना त्यांच्या तिकिटावरच्या क्रमांकाच्या माध्यमातून लाल परीचं लाईव्ह लोकेशन मिळणार आहे। बस संबंधित स्थानकावर कधी येईल हे अचूक कळणार आहे। त्यामुळे प्रवाशांना बससाठी तात्काळ बस थांब्यावर आता थांबायची गरज लागणार नाहीये। असं असल्यामुळे त्यांना आता दिलासा मिळणार आहे। एसटीच्या ताफ्यातील सर्वच बसगाड्यांना व्हेइकल ट्रॅकिंग सिस्टीम बसवल्यावर ॲपवर बसची माहिती उपलब्ध होणार आहे। तांत्रिक बाबी पूर्ण झाल्यावर येत्या काही आठवड्यांमध्ये ही सुविधा सुरू होणार असल्याची माहिती मिळते। राज्यभरात 50,000 मार्गावर एसटी बसच्या सुमारे 1.25 लाख फेऱ्या होत असतात आणि त्यामुळे तिथल्या प्रवाशांना आता आणखी फायदा होणार आहे। एसटीची अचूक माहिती आता लवकरच प्रवाशांना मिळणार आहे, कारण लाल परीचं लाईव्ह लोकेशन ॲपच्या माध्यमातून एका क्लिकवर प्रवाशांना मिळणार आहे।